नमस्कार, मी लतिका। आज मी तुम्हाला पावट्याची झणझणीत आमटी बनवून दाखवणार आहे। त्यासाठी लागणारे साहित्य: सुक्क खोबरं घेतलं एवढं, कोथिंबीर घेतली, अर्धा इंच आलं घेतलं आणि एक गड्डी लसूण घेतलेला। हा मसाला सगळा आपण खलबत्त्यात बारीक कुटायचा। जर तुमच्याकडे खलबत्ता नसेल तर हे मिक्सरला बारीक करायचं, पण बिन पाणी टाकता बारीक करा। कुटून घेतले बघा खलबत्त्यात अशा पद्धतीने। टोप ठेवलाय गरम करायला, त्यामध्ये तेल टाकून घेऊया। तेल 1 चमचा टाकायचं आणि जी ही आपण आज पावट्याची आमटी बनवणार आहे झणझणीत, ती काळ्या मसाल्यापासून बनवणार आहे। तेल गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये थोडीशी मोहरी, थोडंसं जिरं आणि चांगलं तडतडून देऊया। कढीपत्ता आणि एक मोठ्या आकाराचा कांदा बघा एकदम बारीक कापून घेतलेला। आता हा कांदा आपण चांगला भाजून घेऊया। कांदा बघा भाजलेला आहे, त्याच्यामध्ये 2 चिमूट हिंग पावडर आणि थोडीशी हळद। आता हे सगळं आपण मिक्स करून घेऊया। मिक्स करून घेतले। आता जो आपण खलबत्त्यामध्ये मसाला कुटला होता ना, तो टाकून घेऊया। 1.5 चमचा झालेला आहे। आता हे पण आपण चांगलं परतून घेऊया। ह्याच्यामध्ये परतून घेतलेलं आहे। आता ह्याच्यात एक मोठ्या आकाराचं टमाटर बघा बारीक कापून घेतलेलं आहे। आता हे पण ह्याच्यामध्ये परतून घ्यायचं मिनिटभर परतून घेतलेलं आहे। आता ह्याच्यामध्ये आपण थोडंसं चवीनुसार मीठ टाकूया आणि पावटा टाकायचा। हे 250 ग्रॅम पावटा आहे, स्वच्छ धुवून घेतलेला आहे। आता ह्याला आपण 1-2 मिनिट एकसारखं बारीक गॅसवर परतून घेऊया। परतून घेतलेला आहे, तर ह्याच्यामध्ये मसाला टाकून घेऊया। ह्याची पण मी रेसिपी अपलोड केलेली आहे। 1 चमचा टाकलाय, तुमच्या तिखटाप्रमाणे टाका, कमी जास्त असं। आणि छान झालेला आहे काळा मसाला, कोल्हापुरी मसाला तुम्ही करून बघा, 1 नंबर झालेला आहे। आता ह्याच्यामध्ये 1 चमचा शेंगदाण्याचं कूट भाजून कुटलेलं आहे, ते तेवढंच टाकायचं। तुम्हाला जर जास्त आवडत असतं जास्त टाकलं तरी चालेल। आता गॅस मी मीडियम करते आणि ह्याचं थोडंसं परतून घेते। परतून घेतलेलं आहे बघा। आता ह्याच्यामध्ये आपण पाणी टाकूया। आता तुम्हाला किती कालवण पाहिजे त्याप्रमाणे पाणी टाकायचं आणि गॅस मी मीडियम केलेला आहे। आता ह्यात अजून आपण 1 ग्लास पाणी टाकूया आणि आता ह्याला शिजवून देऊया चांगलं। मीडियम गॅसवर ठेवलं तरी चालेल किंवा बारीक गॅसवर ठेवलं तरी चालेल। पावट्याची आमटी बघा आपली झालेली आहे मस्त अशी। जर तुम्हाला अजून पातळ पाहिजे असली तर अजून पातळ करायची, 1 नंबर होते। अशा पद्धतीने करून बघा आणि झटपट होते। रेसिपी आवडली की लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा।